So many pieces all back together now. What's your vision? नमस्कार मित्रांनो, क्लिक मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण सर्वजण मोबाईल वापरतो, परंतु मित्रांनो तुमच्या मनात केव्हा तरी एखादी शंका आली असेल की आपला मोबाईल हा ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण हेच जाणून घेणार आहोत की आपला मोबाईल हा ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे, अर्थात असली आहे की नकली आहे, याविषयीची माहिती कशा पद्धतीनं जाणून घ्यायची हे आपण आजच्या व्हिडिओत माहिती करून घेणार आहोत. चला तर मग क्लिक मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी क्लिक करा लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावरती. त्यानंतर त्यासमोर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, ज्यामुळे आपल्याला मिळेल या चॅनलवर अपलोड होणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन. यासाठी मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम आपला जो काही मोबाईल आहे त्या मोबाईलचा IMEI क्रमांक माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा IMEI क्रमांक जर माहीत नसेल तर तो कशा पद्धतीनं प्राप्त करायचा हे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो. यासाठी आपल्या मोबाईलमध्ये डायल करायचं आहे *##06# अशा पद्धतीनं हा जो क्रमांक आहे तो क्रमांक आपल्या कीपॅडवरती टाईप करायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर आपल्या मोबाईलचा जो काही IMEI क्रमांक असेल तो प्राप्त होईल. आपला मोबाईल जर ड्युएल सिमचा असेल तर या ठिकाणी अशा पद्धतीने 2 IMEI क्रमांक प्राप्त होतील. आपला मोबाईल ज्या पद्धतीचा आहे त्यानुसार हे IMEI क्रमांक प्राप्त होतील. त्यानंतर मित्रांनो, हे जे काही IMEI क्रमांक आहेत ते जर तुमच्या मोबाईलमध्ये जर कॉपी होत असतील तर कॉपी करून ठेवा किंवा ते कुठेतरी लिहून ठेवा, कारण याचा उपयोग आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये लागणार आहे. यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जे काही ब्राउझर आहे ते ब्राउझर ओपन करा. त्या ब्राउझरमध्ये टाईप करा IMEI चेक. अशा पद्धतीने टाईप केल्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर अशा पद्धतीचं वेब पेज आपल्यासमोर ओपन होईल. त्यामध्ये जी काही पहिली वेबसाईट आहे IMEI.info या वेबसाईटवरती क्लिक करा. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं नवीन पेज आपल्या मोबाईलमध्ये ओपन होईल. त्यामध्ये या ठिकाणी एंटर IMEI हा जो काही चौकोन दिसतोय यामध्ये आपल्या मोबाईलचा जो काही IMEI क्रमांक होता तो येथे टाईप करा किंवा तुम्ही कॉपी केला असेल तर पेस्ट करा. त्यानंतर त्याखाली चेक नावाचं एक टॅब दिसते, परंतु त्या टॅबच्या खाली तुम्हाला एक चौकोन दिसेल आणि त्यासमोर लिहिलेलं आहे आय एम नॉट रोबोट. सर्वप्रथम आपला IMEI क्रमांक टाकल्यानंतर या चौकोनासमोर चेक मार्क करायचे आय एम नॉट रोबोट समोर. त्यानंतर येथून तुम्ही व्हेरीफाय करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चेक या टॅबवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचं एक नवीन पेज ओपन होईल. अशा पद्धतीने तुमच्या मोबाईलची सर्व माहिती या पुढच्या पेजवरती येईल. तुम्ही जो काही मोबाईल वापरत आहात त्या मोबाईलचं मॉडेल, ब्रँड, तुमचा IMEI क्रमांक, अशा पद्धतीची सर्व माहिती या पेजवरती येईल. त्यानंतर हे पेज जर आपण खाली जर स्लाइड केलं तर तेथे आपल्याला आपल्या मोबाईलचा जो काही फोटो आहे तो फोटो येईल. आपण जो मोबाईल वापरता त्या कंपनीच्या मोबाईलचा तो फोटो येईल. त्याचप्रमाणे आपली जी काही मोबाईलचे काही डिटेल्स आहेत, जर डिटेल्स चेक करायचं असेल तर अशा पद्धतीनं या टॅबवरती क्लिक करून आपल्या मोबाईलचे जे काही डिटेल्स आहेत ते तुम्ही इथे टोटल चेक करू शकता. अशा पद्धतीची सर्व माहिती आपण हा IMEI क्रमांक चेक केल्यानंतर आपल्यासमोर येईल. तर पहा, अशा पद्धतीनं आपण आपला मोबाईल हा ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे हे आपण समजावून घेऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.